सत्ता संघर्षाचा महाफैसला. रेडी रेडी समोर समोर. बाबा पुढे बाबा पुढे पाच कडका काकांना नाम
काय सगळं सेम दिसते हात एक धरूनच करा. तीन उरलेले तिघांनी एकत्र एक हात धरून आणि एक पेढा धरायचं पण पुढे जवळ घेत आहे. विनायक हो हो स्वीट राजे साहेबांच्या साहेब एक अजयना पण द्यायला पाहिजे जय श्रीराम जय बोर्ड ठेवलं पाहिजे. आई तिथं भटजी घराणं भटजी घराणं आणि कोण मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमो नमः. इदं फलं मया देव स्थापितं कुरुतस्य वदनमे सुफलावति भवेच्चनुमेपदि फलेन फलदं सर्वं त्रैलोक्यं तस्मात् फलप्रदानेन सफलाश्रम मनोरथा हे देवाश्रया सावंतवाडीचा आराध्य देवराज करण्याचे देवदर्शनल्या संदेव पाटेकरा तुझ्या दर्शनासाठी युवराजनी मॅडम आपला विजय प्राप्त करून या ठिकाणी तुझे आभार मानण्यासाठी आलेले आहे. सर्व कार्यकर्त्यांनी उमेदवारांची का आपली मेहनत घेऊन हा जो काही विजय प्राप्त केलेला आहे विजयाचा श्रेय आपल्या कार्यकर्त्यांना उमेदवारांना सर्वांना देऊन आज त्यांची जी काय विनंती आहे ती विनंती मान्य करून पुढील त्यांनी स्वप्न ठेवलेली आहे जे आपले विजन ठेवलेलं आहे ते परिपूर्ण करण्याची ताकद इच्छाशक्ती प्राप्त करून सर्वांच्या काल राहुल कार्ड बुजुर्ग लोकांचं एकच मिनिट फक्त हो घेतलं एक मिनिट फक्त फॅमिली राजा साहेब राजा साहेब असं दाखव पेशामध्ये